कांय दिसा पयलीं कोल्हापुरांतल्यान गोंय भोंवडेर आयिल्ल्या पर्यटक ॲडव्होकेट संतोष मालवीकार हांची पुलिशेन दोडामार्ग चेक नाक्याचेर तपासणी केली। ह्या वेळार संतोषा कडेन लायसन नाशिल्ल्याचे पुलिशेक दिसून आयले। लायसन ना म्हूण पुलिसांनी खंय 500 रुपया मागले। संतोषान ते काडून दिले, पूण पावती मागल्या उपरांत पुलिसांनी ती दिवपाक न्हयकार दिल्ल्याचे संतोष सांगता। त्याच दिसा सांज वेळार संतोष परतो त्याच रस्त्यार गाडी घेवन घरा वतालो। गोंय दोडामार्ग चेक नाक्यार पावल्या उपरांत ताच्या सामकार एक गाडी उबी आशिल्ली आनी ते गाडयेंत कर्नाटकाचे तरणाटे आशिल्ले। ती गाडी पुलिसांनी आडायल्ली। तांचे कडेन सगळे दुकुमेंत आशिल्ले, पूण ते भुरगे कुर्र आशिल्ले। मात ड्रायव्हरान सोरो पिवंक नाशिल्लो म्हूण संतोष सांगता। त्या भुरग्यांनी आपले कडेन मजत मागली म्हूण आपूण गाडयेंतल्यान देंवलो आनी पुलिसांक जाप विचारली। तेन्ना एक पुलीस सिव्हिलान आशिल्लो, दुसऱ्याची नेम प्लेट नाशिल्ली। हरशी आमचे कडेन सगळे डॉक्युमेंट मागपी पुलिशेक ह्यो कायद्याच्यो गजाली कळना काय कितें म्हूण उलयत आपूण व्हिडिओ शूट करपाक सुरवात केल्या उपरांत त्या पुलिसांनी धांव मारली म्हूण संतोष सांगता। ह्या सगळ्या प्रकरणाचो व्हिडिओ ताणें सोशल मिडियाचेर घातलो। त्या उपरांत बरोच व्हायरल जालो। ह्या प्रकरणा उपरांत उत्तर गोंय पुलीस अधीक्षक राहुल गुप्तान पर्यटक संतोषाक स्टेटमेंट दिवपा खातीर आफयल्लो। बिरेस्तार संतोषान पणजे पुलीस मुख्यालयात हजेरी लावन तो व्हिडिओ आनी स्टेटमेंट दिले। गोवा पुलिस फोर्सफुली कम हियर सर, कम हियर, कम हियर। साहेब काय झालं? काय नाही, मी तर चाललोय। अच्छा, गोवा पुलिस इज माय ड्राइवर इज नॉट वर्किंग सर, रियली नॉट वर्किंग सर। माय फोर्स में आपको हिंदी आता है? हिंदी नहीं सर, कन्नड़ा बढ़ता है इधर। वेर इज योर ड्राइवर? वेर इज ड्राइवर? बेळगाव नहीं आएगा बरं, वेर कुठे ड्राइवर? ड्राइवर किधर है आपका? सर कन्नड़ हाँ, नहीं हिंदी में मराठी? हिंदी में बोलो। कन्वर्सेशन द अंडरस्टैंड आवत सर नमगे। अरे यार, इतना चिल्लाना नहीं है यार। प्लीज सर, रिक्वेस्ट मी सर। सर ಏನು ತಪ್ಪು ಇಲ್ಲ ಆದ್ರೂ ಮಾಡ್ತಾರೆ। अरे ड्रिंकिंग आप नहीं। बैड वर्ड्स माय ड्राइवर सर, हेवी बेस ड्राइवर सर। प्लीज सर, प्लीज हेल्प मी सर। एक मिनट। हां सर, ओके। पाठीमागे दिली एंट्री, पाठीमागे घेतली, पाठीमागे पोलिसांनी घेतली, पाठीमागे घेतली आसनोड्याला। आज तू इकडे देतो काय नाही देत नाही मला, बस असं एवढंच सांगतो। आसनोड्याला घेतलेली तू इकडे देत नाही मरे, नाही देत, डबल होत इकडे देत नाही तू। तुम्ही म्हटलं का तिथे एकच सांगितलं, तू इकडे देत नाही, मला एवढंच सांगतो। मग गाडी सुटतो तुझे आवश्यकते पण नाही। मॉर्निंगला देतो 5ला, 5ला देतो। ते मला लागत नाही काम इकडे। पन्नास सुट्टी दे। त्याने काढून काढून दिले मला कुणी? ते बघ, तू बाहेर नाही आलाय। ते बघ, सुट्टी दे। गोव्यामध्ये येत असताना आमचे 4-5 मित्र माझ्या सोबत होते। दोडामार्ग गोवा जी बाउंड्रीवरती जे काही पोलीस होते तिथं आम्ही आल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितले की ड्रायव्हिंग लायसन दाखवा। मी सगळे डॉक्युमेंट दाखवले। सगळे डॉक्युमेंट दाखवल्यानंतर मी ड्रायव्हिंग लायसन घरी विसरलो होतो आणि ती ड्रायव्हिंग लायसन विसरल्यानंतर मी त्यांना विनंती केली की मी घराकडनं मागून घेतो। मात्र ते म्हणाले 500 रुपये तुम्हाला द्यावे लागतील। मी लगेच त्यांना सांगितले की 500 रुपये देतो, मात्र पावती द्या। मी खिशातनं काढले 500 रुपयांनी त्यांना दिले 500 रुपये। 500 रुपये दिल्यानंतर त्यांनी पावती द्यायला नकार दिला। मी त्यांना एवढंच सांगितलं की तुम्ही खूप चुकीचं करताय। एक ॲडव्होकेट असून सुद्धा जर तुम्ही जर माझ्यानं पैसे घेऊन जर पावती देत नसाल तर मी तुमच्यावरती ऍक्शन घेणार। आणि तसंच मी गोव्यामध्ये आलो आणि संध्याकाळी परत मी 8 वाजता रिटर्न जात असताना त्याच स्पॉटला कर्नाटकची गाडी आली होती आणि ती कर्नाटकच्या गाडीमध्ये 5 मुलं होती, ज्याच्यामध्ये ड्रायव्हर जे होते ते नॉन ड्रिंकर होते, चांगलं सभ्य मुलगा होतं, त्यांच्याकडे डॉक्युमेंट होते, सगळं काही होतं।
तरी सुद्धा त्यांच्याकडे पैशांची त्यांनी मागणी केली, त्याच लोकांनी, तेच पोलीस ऑफिसरनी. आणि ते पैशाची मागणी केल्यानंतर त्या मुलांनी सांगितलं आम्ही का पैसे देऊ, कारण आमचा ड्रायव्हर तर पिलेला नाही, डॉक्युमेंट तर सगळे आहेत. त्यावेळेला त्याला गाडीतनं बाहेर काढले आणि त्याला मारहाण केली. आणि माझी जेव्हा गाडी तिथं आली तेव्हा ती मुलं मला प्लीज हेल्प म्हणून जोरात ओरडायला लागली. मग मी गाडीतून उतरल्यानंतर त्या मुलांना सांगितलं तुमची काय चूक झाली, त्यांना मग थोडा न्याय देण्याचा प्रयत्न केला. मग मी त्या पोलिसांना एकच प्रश्न विचारला, तुम्ही प्रत्येक वेळी आम्हाला ड्रायव्हिंग लायसन्स विचारताय, डॉक्युमेंट विचारताय किंवा आरसी विचारताय, मग तुम्ही कायद्यामध्ये आहे काय? मग ते म्हणजे काय झालं, तुम्ही पोलीस आहात मग तुमची नेम प्लेट का नाही आहे, तुम्ही पोलीस असेल तर तुमचा ड्रेस का नाही आहे? तर ते म्हणजे तू सांगणारा कोण? मग लगेच मी मोबाईल काढला आणि समोर धरला आणि म्हटलं थांब आता उत्तर दे म्हटलं. आणि उत्तर दे म्हटल्यानंतर ते पळायला लागले म्हटलं. 4ही पोलीस होते, ते 2 मिनिटात सगळे पोलीसच गायब, पोलीस स्टेशनमध्ये सगळेच गायब झाले. कुणाच्याही अंगावरती ड्रेस नव्हता, ज्यांच्या अंगावरती ड्रेस होता तिथे नेम प्लेट नव्हती. आणि एक जो त्रयस्थ माणूस होता, थर्ड पर्सन होता, तो डायरेक्ट वसुली करत होता. मग मी तो व्हिडिओ स्वतः वकील असल्यामुळे दुसऱ्या दिवशी मी व्हायरल केला आणि तो व्हिडिओ एवढा गेला की सगळ्या महाराष्ट्राभर गोव्यामध्ये गेला. त्याच्यानंतर आज एसपी साहेबांनी मला बोलून घेतले. एसपी साहेबांनी बोलून घेतल्यानंतर आता जी मीटिंग झाली, ते 3 वाजता बाकीचे स्टेटमेंट घेणार आहेत. त्यांनी मला सांगितलं की जे काही डॉक्युमेंट असतील ते द्या. मात्र मी त्यांना आता तेच सांगितलं की तुम्हाला मी फोटो दिलेत, ते पोलीस कोण आहेत ते दिलेत. अनेक मी असा व्हिडिओ दाखवतो ज्याच्यामध्ये ते पोलीस डायरेक्ट पैसे घ्यायलेत, असा व्हिडिओ दाखवतो म्हटलं. आणि तो व्हिडिओ मी आता दाखवून आलो, तो अजून मी व्हायरल केलेला नाही. मग मला सांगा, जर आम्ही टुरिस्ट जर असे बाहेरचे जर गोव्यासाठी, गोवा आमचं आहे, कोल्हापूरला काही फार लांबचे नाही, मराठी माणसं दूरची नाहीत, आम्ही प्रेमाखातर इथे येतोय आणि इथं आल्यानंतर जर असा जर आम्हाला त्रास होत असेल, प्रत्येकाला दररोज इन्सिडेंट घडतात सांगा, मग कुठेतरी आवाज उठवला पाहिजे. मी जर हा आवाज शांत केला असताना तर ते पोलीस तसेच राहिले असते. म्हणून मी त्यांचे फोटो, पैसे घेतलेल्यांचे ते सगळे मी व्हिडिओ व्हायरल केला. आणि आता एक असा व्हिडिओ मी तुम्हाला व्हायरल करणार आहे ज्याच्यामध्ये ते पोलीस डायरेक्ट पैसे घ्यायले त्यांच्याकडून. हेच मला फक्त सांगायचं आहे की जेव्हा आम्ही टुरिस्ट येतो ना, टुरिस्टला एवढा त्रास नको आहे पोलिसांचा, आम्ही कंटाळलो अक्षरशः. आणि आमच्या इथं कसं होतंय, महाराष्ट्रातून ना चिकन जे आहे ना ते तिथून येते, त्याच्यामुळे बिचारे सगळे ड्रायव्हर असतात, दूध आहे ते तिकडनं येते, भाजीपाला त्यांच्याकडे येते. मग दररोज यांना 100 रुपये रस्त्यानं देत यायचे. किती पैसे द्यायचे या लोकांना? बरं, देत असताना ते जर ड्रायव्हर जर थांबले ना तर बघा ना, सगळं जे काही येते ते तिथून येते आणि प्रत्येक माणसाला पोलीस हॅरॅसमेंट करतात. तो पोलीस हॅरॅसमेंट जी आहे ना ही थांबली पाहिजेत. आणि जे माझी मागणी एकच आहे, डिमांड, जे 3 पोलीस जे आहेत, जे मी आता दाखवलेत, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजेत. आम्ही पुरावे तुम्हाला दाखवलेले आहेत, पैसे घेतलेले तुम्हाला हे केलेलं आहे. मग एवढं जर तुम्हाला देऊन सुद्धा जर तुम्ही काही करत नसाल तर मात्र आम्हाला मग मोठी ऍक्शन, आम्हाला आंदोलन करावं लागेल. ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही.